नमस्कार, स्वागत आहे तुमचं ऋतुजास किचनमध्ये। सर्वप्रथम तुम्हाला जन्माष्टमी आणि गोपाळकाल्याच्या खूप खूप शुभेच्छा। तर आपण खास आज जन्माष्टमी आणि गोपाळकाल्यानिमित्त गोपाळकाला कसा बनवायचा ते बघणार आहोत। ही एकदम स्पेशल रेसिपी आहे जी अगदी 5 मिनिटात होते, जास्ती वेळ लागत नाही। अगदी सोपी रेसिपी आहे। तर त्यासाठी कुठले कुठले साहित्य लागतात ते आपण बघूया। इथे आपल्याला समप्रमाणात लागणार आहे। इथे मी कुरमुरे घेतलेले आहे 1 वाटी। त्यानंतर 1 वाटीच आपल्याला इथे घ्यायचे भिजवलेले पोहे। तुम्ही कुठल्याही पोह्यांचा वापर इथे करू शकता। त्यानंतर साधारण आपल्याला 1 वाटी इथे लागणार आहे दही। हे व्यवस्थित आपल्याला फेटून घ्यायचं आहे, कुठल्याही प्रकारची लंप त्याच्यात नको आहे। त्यानंतर आपल्याला इथे लागणार आहे, इथे मी भिजवून परतवून घेतलेली आहे हरभरा डाळ। याच्या जागी तुम्ही आपण जे चिवड्यामध्ये डाळ घालतो किंवा डाळ्या घालतो त्याचाही वापर करू शकता। त्यानंतर दह्यात घालण्यासाठी इथे लागेल आपल्याला साखर। त्यानंतर सजावटीसाठी लागेल कोथिंबीर, डाळिंबाचे दाणे आहे। फोडणीसाठी आपल्याला लागणार आहे हिरवी मिरची, जिरं, लागेल मीठ आणि साजूक तूप। त्यासोबत आपल्याला इथे लागणार आहे हिंग, हा आपल्याला फोडणीसाठी घालायचा आहे। तर वळूया कृतीकडे। तर इथे मी एक मिक्सिंग बाउल घेतलेला आहे। सगळ्यात पहिले आपल्याला त्यात घालायचे कुरमुरे। तर इथे मी 1 वाटी कुरमुऱ्यांचा वापर केलेला आहे। त्यानंतर आपल्याला त्यात घालायचे समप्रमाणामध्ये आपल्याला लागणारे 1 वाटी इथे पोहे। हे व्यवस्थित प्रकारे भिजवून घ्यायचे आहे आपल्याला। व्यवस्थित प्रकारे यात पोहे घालून झाले की आपल्याला यात घालायचे चवीनुसार मीठ। त्यानंतर आपल्याला घालायची इथे साधारण 2 चमचे साखर। त्यानंतर यात घालायचे कोथिंबीर। त्यानंतर आपल्याला यात घालायची आहे भिजवून परतवून घेतलेली हरभरा डाळ। या जागी तुम्ही चिवड्यात आपण वापरतो त्या डाळीचाही वापर करू शकता। हे घालून झालं की आपल्याला यात घालायचं, अर्थातच गोपाळकाला आहे म्हणून आपल्याला यात घालायचं आहे 1 वाटीभर फेटून घेतलेलं दही। व्यवस्थित प्रकारे आपल्याला दही घालायचं यात। दही घालून झालं की व्यवस्थित प्रकारे आपल्याला याला मिक्स करायचं आहे। तत्पूर्वी एक चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राइब करा। व्हिडिओ जर आवडली तर व्हिडिओला लाईक करा। त्यासोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून टाइम टू टाइम माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल। अशा प्रकारे दही घालून झालं की व्यवस्थित आपल्याला याला मिक्स करायचं आहे। आता आपल्याला यात फोडणी घालायची आहे। अशा प्रकारे व्यवस्थित मिक्स करून झालंय तर यात आपल्याला फोडणी घालायची आहे। तर इथे मी साधारण 2 चमचे साजूक तूप गरम करून घेतलेलं आहे। त्यात आपल्याला घालायचं आहे जिरं। त्यानंतर हिरवी मिरची घालायची आहे। अशा प्रकारे त्यानंतर आपल्याला यात घालायचं आहे हिंग। ही फोडणी आपल्याला आता यावर घालायची आहे। फोडणी जर घातली तर हे अगदी खमंग लागतं। त्यानंतर यात आपल्याला घालायचं आहे डाळिंबाचे दाणे। तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे, जर काकडी अवेलेबल असेल तुमच्याकडे तर तुम्ही तिचाही वापर करू शकता, किंवा डाळिंबाच्या जागी दुसऱ्या तुमच्या आवडीप्रमाणे फळाचा वापर करू शकता। व्यवस्थित याला आपल्याला मिक्स करायचं आहे। व्यवस्थित प्रकारे मिक्स करून तयार आहे आपला गोपाळकाला। तर याला आपण सर्व करून घेणार आहोत। तुम्ही ते पाहू शकता व्यवस्थितपणे मिक्स झालं की याला खूप सुंदर रंग येतो। डाळिंबाचे दाणे घातल्यामुळे एकदम छान व्हाईट कलरच्या गोपाळकाल्यामध्ये एकदम सुंदर याचा लाल रंग दिसतो। तर आपण याला आता सर्व करून घेणार आहोत।
तर इथे मी सर्व करून घेतलेला आहे आपला गोपाळकाला। खूप सुंदर रंग दिसतो, तुम्ही इथे बघू शकता। तर नक्की ह्या पद्धतीने गोपाळकाला बनवून बघा। ह्या जन्माष्टमीला नक्की ही रेसिपी ट्राय करा। रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटद्वारे नक्की कळवा। व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा। व्हिडिओ जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांसोबत शेअर करा। तुम्हाला इथे मी याचं व्यवस्थित प्रकारे टेक्स्चर दाखवते। तर नक्की ही सोप्यात सोपी पद्धतीने गोपाळकाला बनवून बघा। अगदी सोपी रेसिपी आहे, 5 मिनिटात होणारी आहे। नक्की बनवून बघा आणि माझ्यासोबत शेअर करायला विसरू नका। चला तर मग भेटूया पुन्हाच अशा एका नवीन रेसिपीसोबत।